एक जुडी घेतली होती, ते शिजवून चांगलं घोटून घेतलेलं आहे. 1/4 कप शिजलेले शेंगदाणे, 1/4 कप शिजलेली चणा डाळ. इथे डाळ आणि दाणे हे साधारण 2 ते 3 तास मी पाण्यात भिजत ठेवलेले आणि साधारण 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये हे शिजवून घेतलेले आहेत. 7-8 काजूचे तुकडे हे सुद्धा मी पाण्यात अर्धा 1 तास भिजवून ठेवलेले होते. 1 टेबलस्पून डाळीचं पीठ, 1 टीस्पून मेथी, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हिंग, 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. ही तिखटाला कमी असते आणि रंग याचा खूप छान येतो. इथे 1 चिंचेचा तुकडा पाण्यात भिजवून ठेवलेला, याला चिंचेचा कोळ म्हणतात. साधारण 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ घ्यायचा आहे. एक 15 ते 20 मिनटं चिंच पाण्यात भिजवून ठेवायचे आणि ते जे पाणी असेल ते आपण इथे वापरणार आहोत. साधारण 1 टेबलस्पून. छोटा गुळाचा तुकडा किसून घेतलेला, 2 टेबलस्पून तेल, मीठ चवीनुसार आणि पाणी. ह्याला भाजीचं अळू म्हणतात. अळूच्या पानांमध्ये सुद्धा 2 प्रकार आहेत, एक वडीचा अळू आणि एक भाजीचा अळू. ह्याच्या पानांना जरासा हिरवटसर रंग असतो, हे बघा. आणि वडीचं जे अळू असतं हे हलकं काळसर असतं आणि थोडी पानंसुद्धा जाड असतात. ह्याची पानं थोडीशी पातळ असतात. हे अळू थोडंसं कोवळं अळू आहे. अळूची पातळ भाजी ही एक ट्रॅडिशनल ऑथेंटिक डिश आहे. ही महाराष्ट्रीयन डिश आहे. सणावाराला, लग्नाच्या पंक्तीत ही शक्यतो मराठी समारंभात केली जाते. तर आता आपण अळू कसं साफ करायचं ते बघूया. हे फक्त पावसाळ्यामध्ये येतं. हे अळू कसं साफ करायचं हे मी तुम्हाला दाखवते. इथे मी अळूची एक जुडी घेतली आहे. हे बघा, इथे आपलं हे कोवळं अळू आहे. एक अळूचं पान घेणार आहोत. इथे हे पान आपण वेगळं केलं आहे. याला अळूची देठी असं म्हणतात. ह्याचं जे साल आहे हे आपण सोलून काढायचं असतं. हे खाता येत नाही. हे बघा, अशा प्रकारे हे सोलायचं आहे. अजून दुसरं सोलून दाखवते. हे बघा, हे आपलं सोलून झालेलं आहे. आता आपण हे बाकीचे पण दांडे सोलून घेऊया. इथे आपलं अळू साफ करून झालेलं आहे. आपण याचे जे सालं होती दांड्यांची ती सुद्धा काढलेली आहेत आणि अळूची पानंसुद्धा स्वच्छ हे केलेली आहेत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया आणि मग चिरायला घेऊया. इथे आपलं अळू स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता मी हे चिरायला घेते. अळू चिरताना एक लक्षात ठेवा, कधी कधी अळूला खाज असते. तर असं कधी झालं, हाताला चिंचेचं पाणी लावायचं म्हणजे ती खाज जाते. आता आपण इथे अळूच्या देठी घेणार आहोत. त्यासुद्धा बारीक चिरायचे. इथे आपलं अळू चिरून झालेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्याच्यासोबतच इथे मी डाळ आणि दाणे घेतलेले आहेत आणि काजू, हे तिन्ही आपण शिजवून घेणार आहोत. काजू हे ऑप्शनल आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, पण काजू घातले तर भाजी अजून खूप छान लागते. जर तुम्हाला शिजवायचे असतील तर तुम्ही याच्यासोबतही शिजवू शकता किंवा भाजी जेव्हा आपण फोडणीत टाकतो त्याच्यानंतरसुद्धा तुम्ही काजू घालू शकता. तर आता आपण हे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. इथे आपलं अळू शिजवून झालेलं आहे. आपले डाळ आणि दाणेसुद्धा शिजवून झालेले आहेत. आता आपण ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण कधी कधी अळू हे खाजरं असतं, त्यामुळे आपण हे शक्यतो पाणी वापरायचं नाही आहे. तर आता आपण हे पाणी काढून घेऊया. त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेणार आहोत. पूर्ण पाणी आपलं काढून झालेलं आहे. आता आपण हे घोटून घेणार आहोत. आपण यातलं पाणी पूर्णपणे काढलं आहे. आता आपण हे घोटून घेऊया रवीच्या मदतीने. आता आपलं अळू घोटून झालेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. इथे आपण पॅन घेतला आहे. पॅन गरम झालं आहे. आता आपण इथे तेल घालणार आहोत. आपलं तेल तापलं आहे. आता मोहरी, जिरं, मेथी, कढीपत्त्याची पानं, डाळ घातली आपण आणि दाणे हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
पण ह्याच्यामध्ये हिंग, हळद, तिखट आणि बेसन घालणार आहोत। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। बेसन आपण इथे याच्यासाठी घातलं आहे की आपली भाजी जी आहे ही चांगली मिळून येईल। आता आपण याच्यामध्ये जे शिजवलेलं अळू आहे ते घालणार आहोत। चांगलं मिक्स करायचं आहे। आता आपण याच्यामध्ये काजू घालणार आहोत। तर आपण याच्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घालणार आहोत। जशी क्वांटिटी असेल तशानुसार पाणी घाला। कोणाला पातळ हवं असेल तर पातळ करा, कोणाला घट्ट हवं असेल तर घट्ट, पण साधारणतः ही भाजी एकदम मीडियम असते, अगदी पातळही नसते आणि अगदी घट्टही नसते। आता आपण ही भाजी चांगली मिक्स करून घेणार आहोत। मी साधारण अशी इतपत ठेवली आहे। ही भाजी तशी थोडीफार अळतेच, जास्तही पातळही चांगली लागत नाही, अशी मीडियम ठेवायची। याच्यामध्ये गूळ घालणार आहोत। साधारण 1 टेबलस्पून चिंचेचं पाणी म्हणजे चिंचेचा कोळ घालणार आहोत। इथे मला आंबट गोड अशी चव हवी आहे। तुम्हाला जर जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही जास्त आंबट खाऊ शकता, जर जास्त गोड हवं असेल तर जास्त गोड खाऊ शकता, पण मला आंबट गोड अशी चव हवी आहे। मीठ चवीनुसार। आपण आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत। आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक 10 मिनिटं उकळी काढून घेणार आहोत। आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत। आपण एकदा भाजी बघूया। भाजीला चांगली उकळी आलेली आहे। मगाशी मी इथे खोबरं घालायला विसरले होते, तर साधारण एक 1/4 कप खोबरंसुद्धा घालायचं आहे। खोबरं हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल। मी इथे खरवडलेलं खोबरं घातलं आहे। काही जणांना खोबऱ्याचे तुकडे आवडतात, तर तसेही घातले तरी चालतील किंवा नाही घातले तरीही चालतील। चांगलं मिक्स करून घेऊया। 5 मिनिटं चांगली उकळी काढून घेऊया। आता आपण झाकण काढून बघूया। आपली भाजी छान उकळलेली आहे, म्हणजे अळूचा फतफत छान झालेला आहे। बघा, हे पोळीबरोबर खूप छान लागतं आणि भाताबरोबर सुद्धा छान लागतं। आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते। इथे आपलं प्लेटिंग करून छान झालेलं आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। ही खूप छान भाजी लागते। ही भाजी जनरली भाताबरोबर, पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा खाल्ली जाते। ही एक ऑथेंटिक भाजी आहे। ही महाराष्ट्रीयन रेसिपी आहे। तर ही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील। चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह। तर विश तुमची डिश आमची। नमस्कार।